नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी। पाहूयाच्या काही सविस्तर बातम्या। नवी मुंबई मनपाचे माजी परिवहन समिती सदस्य तथा माजी नगरसेवक काशिनाथदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाचे नवी मुंबई जिल्हा महामंत्री डॉ राजेश पाटील आणि महाराष्ट्र उत्सव समिती नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य महाराष्ट्र जत्रोत्सव 2023 आठव्या दिवशी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा घेण्यात आला। अशा या समारंभास माजी नगरसेवक काशिनाथदादा पाटील, भाजपाचे महामंत्री डॉ राजेश पाटील, माजी नगरसेविका माधुरी सुतार यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते। आपल्यातून निघून गेले त्यांना आदरांजली अर्पण करून आपण आपल्या विभागातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करत आहोत। तुमचं वय किती आहे सांगाल का मला? पासष्ट आहे। छान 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 छान, अतिशय सुंदर आपला सन्मान होतोय। आपण खरंच आमच्या विभागाचे भूषण आहात। ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, पाटील या ठिकाणी उपस्थित, या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांना मिळतोय। तुम्ही आलात या ठिकाणी आनंद आम्हाला होतोय। ज्येष्ठ नागरिक म्हणून या समाजात जेव्हा तुम्ही वावरता तेव्हा तुमच्या आठवणींची शिदोरी, तुमचा अनुभव, तुम्ही इतकी वर्ष दरवर्षी या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार होतच असतो आणि होणारच। सदस्य काशिनाथदादा पाटील आणि महामंत्री डॉक्टर राजेश पाटील या दोन बंधूंच्या संकल्पनेतून साकार झालेला हा महाराष्ट्र जत्रोत्सव। या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे फोटो काढण्यात येत आहेत। आपल्या सगळ्यांना छायाचित्रामध्ये बंदिस्त करण्यात येत आहे। आज हा सन्मान तुमच्या अनुभवाचा होतोय, तुमच्या कर्तृत्वाचा होतोय। सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या समवेत तुमच्यापर्यंत आलो। ज्येष्ठ नागरिक सन्माननीय काय ना स्वाभिमान आहे याची साक्ष देणारा हा क्षण। आपले आवडते राजेश पाटील आणि काशिनाथ पाटील दादा हे दरवर्षी आमच्या ज्येष्ठांचा सत्कार करतात आणि त्यांना दीर्घायुष्य मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना। मला फक्त आज जवळजवळ 14 वर्ष झाली मी सत्कार करून घेतो। मी राजेश पाटील साहेब आणि काशिनाथदादा पाटलांचं खरंच आभारी आहे। हे सगळं आम्ही ज्येष्ठ नागरिकांतर्फे त्यांना आशीर्वाद घेतो। धन्यवाद। खरोखरच आज त्या ज्येष्ठांकडे बघून मला एवढा आनंद झाला, कारण गेली 2 वर्ष जे आमचं थांबलेलं कार्यक्रम होतं ज्येष्ठांचा आदर सत्कार करणं, आता तुम्ही बघितलं असेल जो पाहिला तो आपल्या मनाने जिथं आदर सत्कार कसा झाला त्याचं स्तुती करत होते। आणि आपण त्यांना काय देणार आहोत, प्रेमाची थापत देणार आहोत, एक शाल आणि एक पुष्पगुच्छ, त्याच्या व्यतिरिक्त काय देणार नाही। तर त्यांच्या मनं किती भरून आली होती, ती भरून आल्यावर आपल्या मनाला पण कसं तरी वाटलं। तर खरोखरच आपण पण ह्या स्टेपला गेल्यावर आपली परिस्थिती ही होईल म्हणून प्रत्येक मुलांनी पाल्यांनी आईवडिलांची सेवा करायची आणि ही सेवा आपल्याला उपयोगी पडेल।
विद्यार्थ्यांचा गुणगौरव बघा, आम्ही स्वतः विद्यालय चालवतो, विद्यालय चालत असल्यामुळे विद्यार्थ्यांसाठी काय त्रास होतो, त्यांच्या पाल्यांना काय त्रास होतं, त्यांच्या वडिलांना काय त्रास होतं, आईला काय त्रास होतो, बहिणीला काय त्रास होतं, ते आम्ही जाणतो. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही आमच्या वतीनं जेवढं त्यांचा आदर सत्कार केला, आदर सत्कार केल्यावर त्यांच्या मनाला फारच वेगळं वाटतं का आपला कुठेतरी सत्कार होतो आहे आणि आपण अभ्यासामध्ये पण नंबर आला पाहिजे. त्याच्यासाठी प्रत्येक विद्यार्थी मदत करतात, विचारशक्ती वाढवतात. भव्य महाराष्ट्र जत्रोत्सव 2023 सोयीनगर येथे आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाचे गेले 23 वर्ष सातत्यपूर्ण इथे कार्यक्रम हा आयोजित केला जातो. सन्माननीय काशीनाथ पाटील साहेब ज्येष्ठ नगरसेवक, त्याचबरोबर सन्माननीय महामंत्री डॉक्टर राजेश पाटील साहेब यांच्या माध्यमातून इथे हा कार्यक्रम घेतला जातो. खूप सुंदर प्रकारचा कार्यक्रम असतो, म्हणजे 10 दिवस चालणारी ही जत्रा. आजच्या 7व्या दिवशी मी इथे उपस्थिती लावली. आज ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा गुणगौरव हा सोहळा इथे होता. खरोखरच फार आनंद वाटतो की अनुभवाची शिदोरी असलेले आपले हे ज्येष्ठ नागरिक आजच्या प्रसंगी उपस्थित राहतात आणि सर्व या पाटील बंधूंना, त्याचबरोबर जे आयोजक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांना आशीर्वाद देतात. तर खरोखरच आपण केलेल्या ह्या कार्यक्रमाची कुठेतरी सार्थकता त्यांच्या त्या भावनेतून, त्यांच्या त्या आशीर्वादातून आपल्याला लाभत असते. त्याचबरोबर आपले 10वी 12वीचे जे विद्यार्थी आहेत, गुणवत्त विद्यार्थी आहेत, त्यांची पाठ ठोकवण्याची संधी आपल्याला या कार्यक्रमातून मिळत असते. त्यांच्याही पालकांचा आनंद द्विगुणित होत असतो. असा समाज उपयोगी कार्यक्रम नेहमीच हे पाटील बंधू घेत असतात आणि मला खात्री आहे की अशा प्रकारच्या कार्यक्रमाद्वारे त्यांनी जनसंपर्क तो ठेवला आहे. आणि विशेष कौतुक म्हणजे आमच्या सर्व इथल्या महिला ज्या टीम आहेत त्यांच्या मार्फत हा कार्यक्रम हा जास्त आनंदात आणि जोशामध्ये केला जातो. तर मी शुभेच्छा देते की उत्तरोत्तर या मंडळाची अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं बळ ईश्वर या पाटील बंधूंना द्यावं. मला जो बोलवला आणि मान सन्मान दिला त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते. धन्यवाद. नागरिकांचा सत्कार आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्यानंतर स्थानिक मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रमही सादर करण्यात आले. फिकीर कशाची नाही रो माझी एक विरा पाठीशी हाय. आमा फिकीर कशाची नाही रो माझी एक विरा पाठीशी हाय. कहूँ शुक्रिया उसका मुझ पे एहसान है. नाचीजों की बस्ती में वो जो बन के आई मेहमान है. राजे पढ़ा राजे पढ़ा जो है बनाता ऊपर से जाके. बत्ती है ना है धूप ना कसूर ना कसूर. मेरा दर का कसूर वे कसूर वे कसूर. मेरा दर का कसूर वे कसूर वे कसूर. मैं दिल को बता रे मेरा दर का कसूर वे कसूर वे कसूर. मेरा दर का कसूर वे कसूर वे कसूर. मेरा दर का कसूर वे कसूर वे कसूर. मैं दिल को बता रे गुलाब से ये शहर है यहाँ. उसका नाम की
कॅमेरामॅन विजय खराळकरसह पल्लवी केदारे, जनादेश वृत्तवाहिनी करिता।